करत होते आणि साहेबांचा विश्वास संपादन केला। हा जो आजचा एबी फॉर्म आहे हा मी माननीय उद्धवजींचा आदित्य साहेबांचा ज्या विश्वासाला मी पात्र ठरले त्यामुळे आज भयंकर आनंद आहे आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी मी एकटीच नाही आमची पूर्ण टीम वडाळ्याची काम करेल। बरोबर, खरं तर विश्वास जो तुम्ही बोलून दाखवलेला आहे पण चॅलेंज देखील आहे कारण समोर कालिदास कोळंबकर आहेत आणि ते अनेकदा निवडून देखील आलेले आहेत, जवळपास 8 टर्म निवडून आलेले आहेत। कशा पद्धतीने काय स्ट्रॅटेजी असेल? अरे आता कसं असतं, निवडणूक कशी जिंकायची स्ट्रॅटेजी सांगायची नसते, मग निवडणूक कशी जिंकणार? आपण पाहिलं असेल मी अँटॉप इल्ला सुद्धा त्यावेळेला कॉर्पोरेशनला जेव्हा उभी राहिले तर त्यावेळेला माझ्यासमोर रविराजासारखे अतिशय जे कधी हारले नव्हते, 5 वेळा तेही निवडून आले होते। माझी पण मी पण 5 वेळा ते 6वी निवडणूक होती पण त्यावेळेला ते दुर्दैवाने हरले, माझ्या सुदैवाने मी जिंकले। तसंच आता सुद्धा होईल असा विश्वास मला आहे। खरं तर शिवसेनेचे 2 गट पडल्यानंतर ही पहिली विधानसभा आहे त्याच्यामुळे लोकसभेचं गणित एक वेगळं असतं पण विधानसभेचं गणित वेगळं असतं, ते स्थानिक कार्यकर्त्यांवर अवलंबून असतं। कशा पद्धतीनं तुमच्या सोबत कार्यकर्ते आहेत आणि कुठले मुद्दे तुम्हाला प्रामुख्यानं वाटतात? नाही, आपण बघितलेत कार्यकर्त्यांचा उत्साह, तुम्ही बघा माझ्यापेक्षा त्यांचाच उत्साह जास्त आहे बिचाऱ्यांचा। काल परवा सुद्धा आम्ही साहेबांना आलो ना तर सकाळपासून आम्ही संध्याकाळ